आज आपण जाळीदार रवा ढोकळा बनवणार आहोत। तर त्यासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे दही टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत एकदा मिक्स करायचं आहे। मग त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे। 1 चमचा तेल टाकून त्याला छान मिक्स करायचं आहे। मग त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून त्याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे। मग त्यामध्ये इनो किंवा खायचा सोडा अर्धा चमचा टाकून त्याला परत एकदा छान मिक्स करायचं आहे आणि एका भांड्याला तेल लावून त्यामध्ये हे पूर्ण बॅटर टाकायचं आहे आणि त्यावर चिमूटभर तिखट टाकायचं आहे। यामुळे ढोकळा दिसायला छान दिसतो आणि याला 15 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत। वाफवून झाल्यानंतर थंड करून त्याचं कट करून घ्यायचं आहे। मग त्यामध्ये फोडणी टाकायची आहे। गरम तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या आहेत। आता ही फोडणी त्यावर पूर्णपणे पसरून घ्यायची आहे। मग त्यावर कोथिंबीर टाकायची आहे आणि तुम्ही बघू शकता आपला छान असा रवा